बघा आम्ही बघा आरे वारे बीचला आलो आहे आणि हा बैल बघा केवढा मोठा आहे आणि तो सिनिक व्ह्यू वाटतं एकदम यायचा अंगावरती रायडर पुढे पुढे तो बोलतोय माझा क्लोजअप घ्या आणि व्ह्यू बघा किती छान वाटते. आता असा उभा राहिला ना जसा सर असं वाटेल नकली आहे. असली आहे. हां बस बस. आज या बैलामुळे आपण इकडे थांबलो. किती छान वाटतंय बघा. तुझ्यासाठी आम्ही काही खाऊ नाही आणलं. हा जर इकडेच राहिला ना कायमचा तर हा पण एक टुरिस्ट स्पॉट होईल. बांधून ठेवली की मज्जा नाही. बरोबर. बोलू ना जेवढे ते अग्रेसिव्ह दिसणारे असतात तेवढे ते प्रेमळ असतात. कारण पाठी बघा आपल्या गणपतीबाई मंदिर आहे. वाव एकदम छान. आणि समोर बघा समुद्राचा आवाज बघा. कोण नव्हतं ना ते कांद्याची पिशवी आणली आणि आपल्याच गणपती पुळेचा प्रसाद आहे. प्रसाद लाडू प्रसाद 25 रुपये पाकिट. 2 लाडू येतात एका पाकिटात. 25 रुपयाचा एक बॉक्स. बघा हे एंट्रन्स आहे. दिलं त्याला 2-2 दिले. खाल्लं बस बस. आता आमच्या नातेवाईकांना द्यायचं आहे. हा शुगर वाढेल. बघा ऑफ सीझन आला तर काही गर्दी नाही. 5 मिनटात सर्व दर्शन होतं बघा. नाही तर एवढी सर्व लाईन असते पाठीपर्यंत पूर्ण. बघा आम्ही आता केशवसू स्मारकमध्ये आलो आहे. हे त्यांची कविता सर्व लिहिलेत बघा. सर्व किती सर्व कविता आहेत. आम्ही कोण. एक पण नाही दिसलं. आम्हाला एक त्यांची कविता इकडे बघितली. प्रीती काय लिहिलंय. प्रीती मिळेल का काही बाजारी, प्रीती मिळेल का काही शेजारी, प्रीती मिळेल का काही बागात, प्रीती मिळेल का हो शेतात, प्रीतीची नसे अशी गमात पहा शोधुनी हृदयात.
म्हणजे प्रीती बाजारी मिळणार नाही, शेजारी मिळणार नाही आणि शेतात पण मिळणार नाही, ती तुमच्या हृदयात मिळणार. पण तुमची प्रीती तुम्हाला भेटली आम्हाला मिळाली ऑनलाईन मिळाली. हँग झाल्यावर. इथे बघा याने गार्डन किती छान केलं आहे बघा, सगळं व्यवस्थित. कुंड्या झाडं एकदम मस्त लावलेली आहेत आणि तलाव पॉन्ड पण केलेलं आहे. पण स्वच्छ पण नाही ठेवलंय सर्व. हे बघा इकडे यांचे पोयम आहे ना, नाव आहे तुतारी. आपली जी तुतारी ट्रेन आहे ना त्याला या पोयममुळेच नाव मिळालं आहे बघा, तुतारी एक्सप्रेस. तुम्ही कोणत्या ट्रेनने आलात? मांडवी. नाही, आता तुतारीने जायचं तुम्ही. ओके डन. येस. तिकीट काढा, तुतारी एक्सप्रेस आता हो नाही. नक्की डन. आता बघा आम्ही कुठे आलो, जय विनायक मंदिर. हे बघा असं फोटो काढायला किती छान आहे. हां असे फोटो, वा वा वा. गार्डन किती छान आहे. हे बघा बजरंगबली. छान आहे प्रॉपर्टी, एकदम छान मेंटेन मस्त केलेली आहे. रिलॅक्स करायला पण येण्यासारखं छान आहे. मंदिरात मूर्ती पण, गणपती बाप्पाची मूर्ती पण एकदम मोठी. आणि हे बघा किती छान वाटतं. हे बघा दगडावर त्यांनी छान लिहिलं आहे, श्री जय विनायक मंदिर. लोकेशन बघा एकदम सुंदर आहे. फोटोशूट करायचं असेल, असं रिलॅक्स ग्रुपला झोपायचं बसायचं असेल. आणि हे झाडं बघा, एंट्रीच किती छान वाटते. आणि हो हेलिकॉप्टर काय असेल तर घेऊन या. इथे हेलिपॅड पण आहे बघा इकडे. बघा किती मोठी प्रॉपर्टी, किती छान वाटते बघा. असं काहीतरी वेगवेगळं एक्सप्लोअर केलं पाहिजे आपण. फक्त पद्धतशीर करा. हां जे पण चांगली जागा आहे मेंटेन ठेवा, घाणगुण करू नका. स्वास्तिक आणि ओम पण मस्त बनवलं का अरविंद? येस येस तेच बोललं, तिकडे स्वास्तिक ते लांबून दिसलं त्याला. इकडनं दिसलं की आता इकडे काय प्री वेडिंग शूट होऊ शकते. एकदम मस्त टॉप क्लास लोकेशन आहे. ते बघा आता कुठे आलो आम्ही, हे जयगड फोर्टला आलो. बघा किल्ला पण छान आहे, थोडा मेंटेन केला असतं तर अजून छान झालं असतं, पण हाय व्यवस्थित आहे. हे बघा आम्ही वरती चढलो आहे, वरती चढायला लागतं, स्टेअर्स आहेत. आणि तिथे बघा पूर्ण समुद्राचा व्ह्यू आहे. आणि इकडे कंपनी पण आहे. हे बघा हो हो हे बघा इथून जो तुम्हाला व्ह्यू दिसतो तो प्रॉपर पूर्ण व्ह्यू दिसतो बघा असं. बघा इथे यायचं झालं ना तर स्पेशली एक वेगळे 1-2 तास काढून यायला पाहिजे. भरपूर मोठं आहे, छान आहे. वेगवेगळं जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर जयगड फोर्ट पण बघू शकता. ती बघा तिकडून ती एंट्री आहे, असं गोल फिरून तिकडे झेंडा आहे बघा तिकडेपर्यंत, मग परत गोल फिरून खाली.
एक हॉटेल आहे गीता भवन. बघा आम्ही खायला काय घेतलं, मिसळ पाव आणि यांचा उपवास आहे वाटतं. नाही उपवास नाही, आली घ्या खायला घ्या. इकडे पण असंच होतं थोडंसं चालून. बघा हा बीच बघा, एकदम माणसं जास्त दिसणार नाही तुम्हाला. बघा असं माझ्याबरोबर फिरायला आला तर वेगवेगळे लोकेशन दाखवेल मी तुम्हाला. बघा एकदम रेअर अनटच्ड असतात आणि लोकेशनचं नाव मी सांगणार नाही. तुम्हाला माहिती असेल तरी कमेंट बॉक्समध्ये सांगू नका, ओके. आणि थोडी क्लिनिंग राहिली पाहिजे, बरोबर आहे. कोण पण येतात ना, असं घाण बिन फेकू नका कुठे, बाटल्या कधी कधी फेकले ना असं समुद्रातून पण येतात. पण लोकेशन बघा किती छान वाटते बघा, एकदम मस्त. आपले गेस्ट एन्जॉय करतात आहे बघा. आणि आपली गाडी पार्क बघा एकदम तिकडे आहे. तुम्हाला समोर समुद्र दाखवतो बघा, तिथे आहे. आणि आपण आपल्या गाडी पार्क केली तिकडे जातो आहे. असे लोकेशन्स भरपूर छान वाटतात. तुमच्यासोबत मी सुद्धा येऊ शकतो. फक्त एकच असतं की एकच रूम, म्हणजे तुमचाच रूम बुक असला पाहिजे, बाकी रूम बुकिंग नसले पाहिजे. आणि हे फक्त ऑफ सीझनला होऊ शकतं, बरोबर आहे. तर आपली कार बघा, कार सोडा तुम्ही, बाकीचं सर्व निसर्ग बघा, ग्रीनरी बघा. हे सर्व निसर्ग ग्रीनरी तुम्हाला या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यातच असं दिसणार. जसं पाऊस संपायला येणार तसं एवढं ग्रीनरी सर्व कमी होते. पण कोकण एवढा सुंदर असतोच, 12 महिने कोकण एवढा सुंदर आहे. पकडले काय बोलताय? शिवल्या तिचे टँग आहे ना घरी, जिवंत आहे त्या. हे जिवंत आहे होय. आता ते लाटा आल्यात ना, लाटामध्ये असं हात घेऊन आणि कलरफुल आहेत ते. एक गेला तिथे. आता ते जिवंत व्हायचं तिकडे अजून. आधीचे बसल्यावर